जय शिवराय। सर्व प्रेक्षकांना माझा नमस्कार। सर्वात प्रथम आपणा सर्वांचं देवगिरीचा इतिहास या यूट्यूब चॅनलवर मी अप्पासाहेब गायकवाड सर्वांचं सहर्ष स्वागत करतो। आजच्या व्हिडिओचा विषय आहे तो म्हणजे आज संपूर्ण महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राच्या बाहेरही क्षत्रिय मराठा गायकवाड आडनावाचा जनसमुदाय विविध गावांमध्ये आणि शहरांमध्ये मोठ्या संख्येने राहत आहे। त्या गावांची शहरांची यादी आपणास वाचून मी आज दाखवणार आहे। क्षत्रिय मराठा असलेलं हे गायकवाड घराणं छत्रपती शिवाजी महाराज यांच्या बरोबर आणि महाराजांच्या नंतरही त्यांच्या वंशजांशी नेहमीच एकनिष्ठ राहिलेलं आहे। त्याचेच फलित म्हणून भोसले राजघराण्याने गायकवाड परिवाराला सुभेदार, सरदार, किल्लेदार, हवालदार ह्या अशा लष्करी तसेच सरदेशमुख, देशमुख, पाटील, मोकाशी, नाईक, इनामदार ह्या अशा प्रशासकीय सनदी पदव्या तसेच सरसेना खासखेल, समशेर बहाद्दर, विश्वासराव, नाईक अशा विविध किताबांनी सन्मानित करून गायकवाड घराण्याच्या शिरपेचात महाराजांनी मानाचा तुरा लावलेला आहे। त्यामुळे या पदव्या आणि किताबांना न्याय देण्यासाठी आपापले कर्तव्य बजावण्यासाठी हे गायकवाड घराणं संपूर्ण महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राच्या बाहेरही विभागलं गेलं। त्या गावांची नावे सर्व प्रेक्षकांना आणि भावकीला माहीत होण्यासाठी जाहीर करीत आहे। त्यामध्ये दावडी नेमगाव खेड तालुका, बडोदा गुजरात, चांदखेड मावळ तालुका, मुंढवा पुणे विभाग, कोंढापुरी शिरूर तालुका, नेतवड जुन्नर तालुका, कडगुण सातारा तालुका, औंदगाव पुणे, कोलवडी हवेली तालुका, कौलाने नाशिक तालुका, आहिरे हवेली तालुका, डोंगरगाव शिरूर तालुका, आरळे कोल्हापूर तालुका, पिंपरे पुरंदर तालुका, तरडगाव फलटण तालुका, पन्हाळा कोल्हापूर, कुमठे आसनगाव सातारा, निमगाव अक्कलकोट, शेळगाव बार्शी, मसूदमाले पन्हाळा तालुका, वडकी हवेली, विठ्ठलवाडी निफाड तालुका नाशिक, बहुली हवेली तालुका, डाळज नंबर 3 इंदापूर तालुका, कडलास सांगोला तालुका सोलापूर, शेटफळ सांगली तालुका, भूपाळगड आटपाडी तालुका, इड अंतरगाव परांडा धाराशिव, रोहना सावनेर तालुका नागपूर विभाग, कांबरे मावळ तालुका, दिघी पुणे, सुपात्रे शाहूवाडी कोल्हापूर, मोह उस्मानाबाद तालुका, वाठार की नाही सातारा तालुका, निनाम पाडळी सातारा तालुका, कोंडी सोलापूर तालुका, चाळीसगाव नाशिक तालुका, गुळानी खेड तालुका, जांबे मुळशी तालुका, बलवडी सांगली आटपाडी तालुका, वडगाव करमाळा सोलापूर तालुका, मालेगाव म्हाडा तालुका सोलापूर विभाग, हिवरे पुणे, कडूस खेड, विठ्ठलवाडी नाशिक तालुका, तळवाडे नाशिक तालुका, म्हाळुंगे चाकण पुणे, झारीबुरी परभणी तालुका, आहिरे पुणे, शिरसगाव अंबड तालुका, रामापूर खानापूर तालुका, पाटस दौंड तालुका, वरवडे म्हाडा सोलापूर, विजापूर कर्नाटक, विसापूर तासगाव तालुका सांगली, बलवडी खानापूर, कोंढवा पुणे, सुकळी बीड तालुका, विहे पाटण तालुका सातारा विभाग, रिधोरे पारशी तालुका, अमृतवाडी वाई तालुका सातारा, शिरसी मंगळवेढा तालुका, भांडगाव पुणे, चिंचाळे सांगली, मोहळ सोलापूर, औझेवाडी पंढरपूर तालुका, रिधोरे बार्शी तालुका, वाठार किरोली कोरेगाव तालुका, लोहम खंडाळा तालुका सातारा, देगाव मंगळवेढा सोलापूर जिल्हा, चिमळ नगर तालुका, रेधुरे म्हाडा तालुका सोलापूर, डफळापूर जत तालुका, हुपरी कोल्हापूर तालुका, कारंदी भोर तालुका, चिंभळे श्रीगोंदा नगर जिल्हा, होसपेट कर्नाटक, पारनेर नगर तालुका, शेंद्रे सातारा तालुका, अहमदपूर मेथीकर तालुका,
बीरवाडी रायगड तालुका, हिवरे पुरंदर तालुका, फरतडवाडी कारेगाव तालुका सातारा विभाग, चांबुर्डी श्रीगोंदा, गावीपुरम बेंगलोर कर्नाटक, खरडगाव श्रीगोंदा तालुका, मुंगी पैठण, त्याचबरोबर कोतुळ अकोले तालुका, देऊळगाव अहमदनगर, उजनी परळी वैजनाथ तालुका, कोळवाडी मावळ तालुका, उकसान मावळ तालुका, पिंपळोली मावळ तालुका, वेहरगाव मावळ तालुका, दहिवली मावळ तालुका, टाकवे मावळ तालुका, खांडाळा मावळ तालुका, कान्हेपाटा मावळ तालुका, बौर मावळ तालुका, नेसाव मावळ तालुका, खांडशी मावळ तालुका, पिंपरी चिंचवड पुणे, तळेगाव दाभाडे मावळ तालुका, उर्से मावळ तालुका, नवलाख उमरे मावळ तालुका, चिखलगाव खेड तालुका, कोंडिवडे नाणे मावळ तालुका, सोमवडी मावळ तालुका, पारवडी मावळ तालुका, कामशेत मावळ तालुका, कुरवंडे मावळ तालुका, येवलेवाडी मावळ तालुका, वलवण मावळ तालुका, लोणावळा मावळ तालुका, डोंगरगाव हवेली तालुका, त्याचबरोबर ज्या बोलाई मातेचं मंदिर ज्या ठिकाणी आहे ते वाडे बोलाई, काळेगाव मांजरी हवेली तालुका, बेळगाव कर्नाटक, निजामबाद कर्नाटक, नांदेड परभणी, उस्मानाबाद धाराशिव तालुका, तळे आंबे पंढरपूर तालुका, सावशी पंढरपूर तालुका, पोहरगाव पंढरपूर तालुका, पाचवड सातारा, तळवाडे नाशिक तालुका, पाथरी सोलापूर तालुका, निंबक्षेत्र माहुली सातारा तालुका, जाधववाडी सातारा तालुका, मोरघर सातारा तालुका, तडवळे कोरेगाव तालुका, शिरंबे कोरेगाव तालुका, पाडळी कोरेगाव तालुका, शिंदवाडी खटाव तालुका, मांजरवाडी खटाव तालुका, गायकवाडवाडी कराड तालुका, पांगारे मान तालुका, अंधरकी फलटण तालुका, पंचवड वाई तालुका, निसराळे सातारा तालुका, श्रीगोंदा नगर तालुका, उजनी अंबाजोगाई तालुका बीड विभाग, पिंपळगाव रोठा, पारनेर तालुका अहमदनगर, खोडद खेड तालुका पुणे विभाग, पळशी स्टेशन, त्याचबरोबर बावधन सातारा तालुका, मंगळवेढा सोलापूर तालुका, खोमनाळ मंगळवेढा तालुका, या आज जवळपास 150 अधिक गावांचा समावेश आहे. या 150 अधिक गावांमध्ये श्रीमंत गायकवाड सरकार प्रतिष्ठानचे पदाधिकारी यांनी समक्ष पोहोचून अतिशय शास्त्रशुद्ध पद्धतीने पडताळणी करूनच त्या गायकवाड आडनावाच्या जनसमुदायाला आपल्या कक्षेत सामावून घेतलेले आहे. हे दिव्य काम पार पाडण्यासाठी श्रीमंत गायकवाड सरकार प्रतिष्ठानच्या शिष्टमंडळातील जी नामांकित थोर व्यक्तिमत्वे तन मन धन अर्पण करून काम करत आहेत त्यामध्ये प्रामुख्याने ज्यांचा उल्लेख करावासा वाटतो ते म्हणजे संपूर्ण 96 मराठा घराण्यांचे इतिहास संशोधक आणि वंशवेलकार सांदखेड शाखेचे प्रवीण भैया दत्ताजी गायकवाड, तसेच छत्रपती शिवाजी महाराजांचे थोरले मेहुणे आणि अंगरक्षक, त्याचबरोबर प्रतापगड युद्धवीर कृष्णाजी उर्फ रणबंकी गायकवाड यांचे थेट 11वे वंशज आणि किल्ले रायगडावर साजरा होणाऱ्या छत्रपती शंभूराजे राज्याभिषेक सोहळ्याचे मुख्य आयोजक आणि श्रीमंत गायकवाड सरकार प्रतिष्ठानचे उपाध्यक्ष आदरणीय संतोषराजे गजाननराव गायकवाड नेतवड शाखेचे, तसेच श्रीमंत गायकवाड सरकार प्रतिष्ठानचे कार्याध्यक्ष आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे थोरले मेहुणे गेनोजी गायकवाड कटगुण शाखा यांचे 12वे वंशज डॉक्टर सुधीर माधवराव गायकवाड आणि या तिघांना तसेच इतरांनाही पाठबळ देण्याचे महत्त्वाचे काम ज्यांनी केले आहे ते म्हणजे गायकवाड स्वराज्य घराण्याचे महान महामेरू शिवजयंती महोत्सव समितीचे संस्थापक अध्यक्ष, जय शिवराय स्वराज्य पीठाचे संस्थापक अध्यक्ष, श्रीमंत गायकवाड सरकार प्रतिष्ठानचे आद्य प्रवर्तक संस्थापक अध्यक्ष
विश्व शिवकालीन मर्दानी युद्ध कला महासंघाचे संस्थापक अध्यक्ष, 19 फेब्रुवारी शिवजयंतीला स्वराज्य घराण्यांची वज्रमुठ निर्माण करणाऱ्या सार्वजनिक शिवजन्मोत्सव स्वराज्य रथ सोहळ्याचे आद्य प्रवर्तक, 6 जून शिवराज्याभिषेक दिनी विश्वभर साजरा होणाऱ्या सार्वजनिक शिवस्वराज्य दिनाचे आद्य प्रवर्तक संस्थापक, तसेच 11 मार्च छत्रपती संभाजी महाराज मृत्युंजय दिनाचे औचित्य साधून महाराष्ट्रभर सार्वजनिक रक्तदान मान वंदनेचे प्रवर्तक आणि 51 रणरागिणींचा समावेश असलेल्या विश्वातील पहिल्या औरंगासुर मर्दिनी रणरागिणी महाराणी ताराराणी शौर्य पथकाचे प्रवर्तक माननीय अमित दादा गायकवाड मुंढवा शाखेचे, तसेच कटगुण शाखेचे माणिकराव गायकवाड, मुंढवा शाखेचे अनिलराव गायकवाड, शेटफळ शाखेचे शिवाजीराव गायकवाड सर, बानुरगड उर्फ भूपाळगड शाखेचे पांडुरंग गायकवाड, विहे शाखेचे विक्रमसिंह गायकवाड आणि इंद्रजीत गायकवाड, मुंढवा शाखेच्या अरळी शाखेचे विक्रांत गायकवाड, चांबुर्डी शाखेचे विक्रमसिंह गायकवाड आणि सदाशिव गायकवाड, दत्तवाडी पुणे येथे कुस्तीच्या भव्य मैदानाचे आयोजक पैलवान निलेश गायकवाड दत्तवाडी, तसेच कोंढापुरी गावचे माजी सरपंच आणि शिरूर तालुका सरपंच संघटनेचे माजी अध्यक्ष अशोक आबा गायकवाड, मोहोळ सोलापूर शाखेचे संतोष गायकवाड सर, सोलापूर जिल्हा युवा सेना अध्यक्ष महेश गायकवाड देशमुख, सोलापूर शाखेचे सागर गायकवाड प्रोफेसर राम गायकवाड सर, त्याचबरोबर नरेंद्र गायकवाड, तसेच अहिरेगावचे रामदास गायकवाड, निंब क्षेत्र माहुली सोनगाव शाखेचे ओमकार सुजित गायकवाड, तळे पंढरपूर शाखेचे सुनील विलास गायकवाड, कांबरे मावळ गावचे सरपंच साईनाथ मधुकर गायकवाड पाटील, तसेच गायकवाड आडनावाचे जनक विजयराव सिद्धराजे गायकवाड यांचे थेट 14वे वंशज, तसेच सांदखेड युद्धवीर राघोजी उर्फ रामजी गायकवाड यांचे 11वे वंशज आणि किल्ले तिकोना उर्फ वितंडगड आणि किल्ले तुंग उर्फ कठीणगडचे किल्लेदार श्रीमंत सरदार खंडोजी गायकवाड आणि श्रीमंत सरदार कृष्णाजी गायकवाड यांचे थेट 9वे वंशज, चंद्रकांत उर्फ अप्पासाहेब लक्ष्मणराव गायकवाड आणि देवगिरीचा इतिहास या यूट्यूब चॅनलचे सर्वे सर्वा शेखर चंद्रकांत गायकवाड या आदरणीय मान्यवर मंडळींनी आपले मोलाचे योगदान देऊन महाराष्ट्रातील आणि महाराष्ट्राच्या बाहेरील जवळपास 150 हून अधिक गावांमध्ये आणि शहरांमध्ये राहत असलेला गायकवाड आडनावाचा जनसमुदायाला श्रीमंत गायकवाड सरकार प्रतिष्ठानच्या आपल्या कक्षेत समाविष्ट करून घेतलेले आहे, त्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद व्यक्त करतो। तसेच ह्या 150 गावांच्या व्यतिरिक्त सर्व प्रेक्षकांना नम्र विनंती करतो की जर अजून कुठे क्षत्रिय मराठा गायकवाड आडनावाची लोक ज्या ज्या गावांमध्ये शहरांमध्ये आपल्याला माहीत असलेल्या ठिकाणी राहत आहेत या 150 गावांच्या व्यतिरिक्त, तर कृपया आपण कमेंट बॉक्समध्ये त्या गावांची नावे, त्या गावांचे तालुके, जिल्हा व स्वतःचा मोबाईल नंबर आपण कमेंट बॉक्समध्ये द्यायचा आहे आणि आम्हाला सहकार्य करायचं आहे, जेणेकरून त्या गावांना शहरांना आम्हाला आमच्या श्रीमंत गायकवाड सरकार प्रतिष्ठानच्या कक्षेत सामावून घेण्यासाठी मदत होईल, तरी कृपया आपण आम्हाला सहकार्य करावे, मी अशी नम्र विनंती करतो। धन्यवाद।